यूट्यूबचे दाखवत आहेत त्यांच्याकडे फॉलोअर्स आतापर्यंत जर विचार केला तर जवळजवळ 2,500 फॉलोअर्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. जरा जोरात टाळ्या होऊन जातात मित्र, कारण की खेडेगावातून जर आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो, दिल्ली अब दूर नाही आपण बोलतो ना, की तेवढ्याच अंतरावरती संतोष भोंगाळे एक माजी खेळाडू भरपूर दिवसानंतर या ठिकाणी मैदानात पाहायला मिळतोय. त्याच्या स्ट्राईकला नॉन स्ट्राईकला आलाय तो. पुन्हा एकदा रंगचा सामना वळतोय संतोष भोंगाळे या ठिकाणी. स्ट्राईकला नॉन स्ट्राईकला तो गंधर्व आणि बॉलिंग मार्क वरती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय तो अभि. अभि नाही तो कभी, एक उत्कृष्ट असा गोलंदाज आहे, फलंदाज सुद्धा आहे, चांगल्या प्रकारची फलंदाजी करतो. जवळून पाहिलेला आहे. उत्कंठ असेल ह्या सामन्याची, थोडेसे कानमंत्र निश्चितच, कारण की अनुभवी खेळाडू ज्या वेळेला समोर असतो. माझे मित्र जर या ठिकाणी संधू गांधी असते तर निश्चित त्यांनी सांगितलं असतं की सचिन जेव्हा खेळत असतो तेव्हा सहवाग त्याच्याकडनं कानमंत्र घेतो. तसंच काहीतरी चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. संतोष भोंगाळेकडनं काहीतरी कानमंत्र या ठिकाणी गंधर्वांना घेतलेला आहे. जवळजवळ जर मला 42 वर्ष या ठिकाणी सामने चालू असतील तर 42 वर्षाचा अनुभव घेऊन ह्या ठिकाणी मैदानात उतरला जो संतोष भोंगाळे. पहिला चेंडू या ठिकाणी पाहायला मिळतो, ऑफच्या दिशेने टोलण्याचा चेंडू प्रयत्न केला होता, चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय. चेंडू पुन्हा सुपूर्द केला जातोय तो बॉलिंग मार्क वरती. अभि या ठिकाणी पुन्हा एकदा बॉलिंग मार्क वरती पाहायला मिळतोय तो अभि. संतोष भोंगाळे पुन्हा एकदा आपल्या बॅटिंग मार्क वरती पंचांच्या डाव्या हाताने मारा करतोय अभि. ऑफच्या दिशेने टोळलेला अलगस्साचा चेंडू, एक धाव मात्र निश्चित. एका धावावरती समाधान, एका धावावरती भर पडत असताना संघाचं मात्र खातं आणि वैयक्तिक खातं या ठिकाणी उभारलंय ते संतोष भोंगाळे यांनी. एका धावावर संघाची धावसंख्या झाली ती 1. 2 चेंडू 1 धावा असं पृथक्करण या ठिकाणी पाहायला मिळतंय. ते गंधर्व या ठिकाणी बॅटिंग मार्क वरती आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट हँड बॅट्समन आहे. पुन्हा एकदा व्यूअरस्टा पूर्णपणे बदलली असेल, कारण की राकेश या ठिकाणी भरपूर दिवसांत मला मैदानामध्ये दिसतोय. राकेश कांबळे या ठिकाणी मैदानामध्ये दिसतोय. अमोल कांबळे आहेत जे माझे परिचयाचे आहेत. अनेक खेळाडू हे जरी परिचयाचे असले तरी खेळ मित्र महत्वाचा आहे. याच्यामध्ये कुठलाही संदर्भ नाही आहे. चांगल्या प्रकारे खेळ व्हावा एवढे मात्र इच्छित. पुढील चेंडू पुन्हा एकदा पाहायचा आहे. गंधर्व यांच्याकडे पंचाकडे दाद मागितले, परंतु तेवढेच ताकदीचे पंच काका भिंगारडे असतील, लेग पंच म्हणून या ठिकाणी प्रणित, दोन्हीही पंच जवळचेच आहेत. चांगल्या प्रकारे या ठिकाणी पंचगिरी आपल्याला पाहायला मिळेल एवढं मात्र निश्चित. पुन्हा एकदा पुढील चेंडू गंधर्व सामना करेल. आम्ही त्याचा पुन्हा चेंडू उठवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आपल्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवलाय. कुठलीही धाव नाही, बिनबाद 1 धावा. 4 चेंडू 1 धावा असं पृथक्करण या ठिकाणी वांद्री सोमेश्वर बी संघाचा. पुन्हा एकदा गंधर्वांना अजून आपली लय भेटत नाही. चेंडू टोलण्याचा प्रयत्न करतोय, परंतु ज्या पद्धतीने चेंडू टोलवला पाहिजे, ज्या पद्धतीने खेळलं पाहिजे असं मात्र होत नाही आहे. 1 धाव मात्र निश्चित या ठिकाणी होते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न करतोय लॉंग ऑनच्या दिशेने चेंडू. दुसरी धाव घेण्यासाठी संतोष यांनी कॉल केला होता, परंतु गंधर्व यांनी मात्र त्याला थांबवलंय, जेणेकरून एका धावाने समाधान या ठिकाणी मला बॅट कंटिन्युटी चेंज अशी होते असं मला पाहायला मिळतंय.
एक चेंडू एक षटक 2 धावा असं पृथक्करण या ठिकाणी पाहायला मिळालं. एका षटकाच्या समाप्तीनंतर वांद्री बी संघाची धावसंख्या झाली ती 2 बिनबाद 2 धावा. आता मात्र बॉलिंग मार्कवरती येतोय तो प्रज्योत, एक शांत आणि संयमी असा खेळाडू ज्याच्याकडनं मी अनेक वेळा सामने जवळून पाहिलेत. खेळण्याची वृत्ती आणि खेळाडू वृत्ती कशी असावी त्या प्रज्योतकडनं मी अनेक वेळा पाहिलेली आहे. त्याचाच अनुभव घेऊन या ठिकाणी संघाच्या संघनायकांनी राकेश यांनी गोलंदाजी दिले ते प्रज्योतला, कारण की खेळाडू कसे असावे त्याची पूर्ण कल्पना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती पाहायला मिळतोय तो प्रज्योत आणि बॅटिंग मार्कवरती आहे तो गंधर्व. फुल चेंडू पंचांच्या डाव्या हाताने या ठिकाणी मारा करतोय. 7 की 8 पावलांचा रनअप असेल, कशा प्रकारे सामना करतो पाहायचा आहे. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने टोलला चेंडू, एक धावपत्र निश्चित या ठिकाणी राकेश स्वतः या ठिकाणी क्षेत्ररक्षण करतोय. एक धाव म्हणता 2 धावा या ठिकाणी पूर्ण होत आहेत. कसा असतं मित्रांनो, वाघ किती म्हातारा झाला तरी गवत खात नाही हे आपण पाहतोय. संतोष भोंगाळे किती म्हातारा झाला तरी रनिंग बिटवीन द विकेट सोडत नाही, एवढं मात्र निश्चित. खरोखरच कौतुक करावं. वय वर्ष किती असून दे, जर या ठिकाणी सोमेश्वर संघ 42 वर्ष सामना करतोय तर 42 वर्षाचा अनुभव आणि वय जर सोडली पुढची तर गणित आपल्याला अजून कळेल. परंतु गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळालं. पुन्हा एकदा फुल चेंडू गंधर्व सामना करेल प्रयोजनाचा. आता मात्र चेंडू पंचांकडून अपेक्षा येते अवांतर चेंडूचा मारा स्वैर मारा या ठिकाणी होतोय. पंच काका भिंगारडे ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. काका भिंगारडे बद्दल बोलायला झालं तर एक अष्टपैलू खेळाडू, काहीसा सामन्यांपासून आता जरी लांब असला अनुभव मात्र दांडगा आहे, अनुभवी गोलंदाज आहे. वांद्री सोमेश्वर तर्फे अनेक मॅचेस वन हत्ती ज्याने जिंकून दिले आहेत तो काका भिंगारडे ह्या ठिकाणी पंच म्हणून संत अशी भूमिका कोणीतरी ठेवायला लागते, ती भूमिका मात्र या ठिकाणी पार पाडतोय काका भिंगारडे. कौतुक करावं तेवढं खोडा कमी आहे. पुन्हा एकदा फुल चेंडू गंधर्व सामना करेल तो प्रचोदयाचा. राईट आर्म ओव्हर द विकेट लेफ्ट हँड द बॅट्समन. पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न करतोय. निश्चितच या ठिकाणी पंचांचे दोन्ही हात समांतर असतील आणि या ठिकाणी एक धाव आणि आता धावचित. गरज होती का? आता मात्र तो विचार करावा लागेल. अनुभवी खेळाडूचा कॉल आल्यानंतर आपण नाही म्हणण्यापेक्षा धावणं गरजेचं होतं. थोडासा निश्चितच गंधर्व नाराज असेल, कारण की डीजे धन्यवाद डीजे. आपल्याला मॅचेसची एवढा अभ्यास नाहीये, परंतु पुन्हा एकदा मी सांगतोय जर संधू गांधी या ठिकाणी उपस्थित असते तर त्यांनी सांगितलं असतं विराट कोहली आणि रोहित शर्मा यांच्यामध्ये जेव्हा धावचित झालं होतं तेव्हा रोहितने 200 रन मारले होते. त्याचं पृथक्करण 200 नाही निदान 10-20 धावा तरी याच्याकडे संतोष भोंगाळेकडून याच्याकडे झाला पाहिजे. तो पंचाकडे दात मागली होती. लेगच्या दिशेने गेला चेंडू, एक धावपत्र निश्चित. निलेश या ठिकाणी वन डाऊन प्लेअर म्हणून मुख्य भूमिका. निलेश एका भर पडते. एका धावाबरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 6 धावा 1 गडी बाद असं पृथक्करण गार्ड घेतलं जाते प्लेअर करून. एक प्रोफेशनल प्लेअरची जसे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तशा एखाद्या प्रोफेशनल प्लेअरच्या काही भूमिका असतात की मैदानावरती गेल्यानंतर पंचांचा रिस्पेक्ट आणि खेळण्याचा रिस्पेक्ट कशा पद्धतीने असावा ते निलेशकडनं खेळावं. वांद्री या संघाकडनं खेळाडू अनेक मॅचेस खेळलाय. आता पुन्हा एकदा लेगच्या दिशेने टोळला चेंडू, एक धाव मात्र निश्चित. पुन्हा एकदा दुसरी धाव होते का पाहायचं आहे. संतोष भोंगाळे थोडेसे या ठिकाणी स्लीप आउट झाले आहेत. एका धावावरती या ठिकाणी समाधान, एका धावावर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 7. एक गडी बाद 7 धावा 7. निश्चित दादू तुमच्या सहकारी सांगतात तुमच्या तोंडामध्ये साखर पडो आणि धावसंख्या 60 पर्यंत जाऊ, जशी आपण आता उच्चारली तशी. पुढील चेंडू पुन्हा एकदा प्रचोदयाचा सामना करतोय संतोष भोंगाळे. पुन्हा एकदा चेंडू चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार सीमा पार कडकडाते षटकार. आणि आता दादू तुला जी अपेक्षा होती ती अपेक्षा दादू तुला जी अपेक्षा होती ती अपेक्षा त्या ठिकाणी पूर्ण करतो. वाकड्या तिकडे भाबलीला हिरवा हिरवा पाळा
वाकड्या तिकडे बाबलीला हिरवा हिरवा पाला, दूर दूर टोकेगा षटकार पर झुकेगा नाही साला. वय वर्ष 47 जोरात संतोष भोंगाळे. धन्यवाद धन्यवाद डीजे. असेच एक धाव, एका धाववर सगळी धावसंख्या झाली होती 14. पहिल्या षटकाच्या नंतर बॅकअप द आपण जर पाहिलं चांगली फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते संतोष भोंगाळे आणि निलेश यांच्यामध्ये थोडीशी हितगुज चालू आहे. तो पण ऐकूया डीजे. डीजे कडनं मधुसंगीत झालंच पाहिजे. कडनं मॅन ऑफ द प्रफुल, नोकरी व्यवसायासाठी मॅन ऑफ द दुबई म्हणायला हरकत नाही आहे, परंतु काही सुट्टी निमित्त या ठिकाणी हजर आहे. आपल्या संघासाठी मनोबल वाढवण्यासाठी अनेक सामने तो खेळतो या संघातर्फे. आज सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. पुन्हा एकदा संतोष भोंगाळे सामना करेल तो प्रफुल्ल याचा. पुढील चेंडू, पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र बॅटच्या रडारमध्ये आला नाही. एक धाव मात्र निश्चित दुसरी धाव व्हायचा प्रयत्न होतो का पाहायचा, परंतु आपल्याच फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवला आहे तो प्रफुल्ल आणि एका धावाची भर पडते. एका धावाबरोबर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 15. तिसरं षटक या ठिकाणी प्रगती पथावरती आहे. संतोष भोंगाळेचा आलेला घनकात्री षटकार आणि त्यानंतर पूर्ण सामन्याचं चित्र या ठिकाणी पाहायचं आहे. निलेश सारखा एक अनुभवी फलंदाज जो वांद्री ए मधून एकेकाळी ओपनिंग करत होता, परंतु थोडीशी प्रॅक्टिस नाही आहे, परंतु बी संघामधून खेळतोय. एक अनुभवी फलंदाज आहे, तेवढी ताकद आहे खेळण्यामध्ये. अनेक मॅचेस त्यांनी एक उत्कृष्ट गोलंदाज सुद्धा आपण पाहिलेला आहे. फुल चेंडू, पुन्हा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. मिसआउट चेंडू झालाय. चेंडू मात्र गेदर केलाय यष्टीरक्षकाने. चेंडू पुन्हा सुपूर्द करतोय गोलंदाजाकडे. गोलंदाज बरोबरच एका षटकाबरोबर संघाची धावसंख्या मात्र या ठिकाणी स्थिरवली. पुन्हा एकदा संतोष भोंगाळे यांच्याकडनं थोडासा कान मंत्र या ठिकाणी पाहायला मिळतो निलेश याच्यासाठी, कारण की हे दोन्ही खेळाडू एकेकाळी वांद्री सोमेश्वर हे संघामधून खेळत होते, परंतु आपण कुठेतरी पाठी राहिलं पाहिजे आणि नवीन खेळाडू कुठेतरी उपलब्ध झाले पाहिजेत ह्याच्यासाठी थोडंसं मागे राहिले हे खेळाडू. आता पुन्हा चेंडू या ठिकाणी पंचाकडे दात मागतात. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव होतोय. संघाची धावसंख्या मात्र या ठिकाणी स्थिरावली आणि धावसंख्या या ठिकाणी झाली ती 15. एक गडी बाद 15 धावा. अपील मात्र या ठिकाणी केलं होतं, परंतु तेवढ्याच ताकदीचे दोन्ही पंच लेग पंच म्हणून या ठिकाणी भूमिका पार पडतात प्रणित आणि स्टेट पंच काका भिंगारडे. जर पूर्ण चित्र पाहिलं तर कुठेतरी ह्या याच्यामध्ये काका भिंगारडे सुद्धा पाहिजे होते, परंतु नवीन खेळाडू तयार झाले पाहिजेत. आपण कुठेतरी पाठी राहिलं पाहिजे ही भूमिका ह्या ठिकाणी केलेली आहे. पुन्हा एकदा टोलला चेंडू, एक धाव मात्र निश्चित. झेल मात्र या ठिकाणी सुटतोय, अपेक्षा केली होती आणि 2 धावा. गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळते. संतोष भोंगाळे आणि विनय माफ करा निलेश यांच्या मार्फत 2 धावांवर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली होती 17. एक गडी बाद 17 धावा असं समीकरण या ठिकाणी पाहायला मिळतंय. तिसरं षटक प्रगती पथावरती आहे. कशा प्रकारे धावसंख्या होता ते पाहायचा. पुन्हा एकदा चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र बॅटच्या रडारमध्ये आला नाही. ज्या पद्धतीने चेंडू टोलण्याचा प्रयत्न केला होता. षटक मात्र या ठिकाणी संपतंय. 3 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती 17. एक गडी बाद 17 या प्रगती पथावरती असताना आपण ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद धन्यवाद डीजे. अंतिम षटक असेल. संतोष भोंगाळेंना अपेक्षा असतील एखादा षटकार किंवा एखादा चौकार या ठिकाणी मिळेल एवढी मात्र अपेक्षा करतोय. एक गडी बाद झाले. भातेमध्ये अजून खेळाडू भरपूर आहेत शिल्लक. आता मात्र पंचांकडनं या ठिकाणी
अवांतर धाव वाईट या ठिकाणी घोषित केले. एका धावाची भर पडते. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 18. अजूनही 6 चेंडू या ठिकाणी शिल्लक आहेत. एवढी मात्र दक्षता घ्यायची आहे. 5 चेंडू माफ करा, 5 चेंडू या ठिकाणी शिल्लक आहेत. 5 चेंडूंमध्ये किती धावा या ठिकाणी संतोष भोंगाळे करतायत हे पाहायचं आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा प्रगतीपथावरती असेल. पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला. एक धाव मात्र निश्चित दुसऱ्या धावाची अपेक्षा होती, परंतु एका धावावरती या ठिकाणी समाधान मानावं लागेल. एका धावावर संघाची धावसंख्या झाली ती 19. एक गडी बाद 19 धावा वांद्री सोमेश्वर बी संघाची. निलेशला मात्र आता थोडीशी आपली बॅट तळपावावी लागेल, कारण की मित्र लक्षात घ्या, कारण की ज्या पद्धतीने धावसंख्या रोखण्यामध्ये यश संपादन केले वांद्री माफ करा तळेकांडे संघाने, त्याला कुठे ना कुठेतरी विरोध निलेशला करावे लागेल. एखादा षटकार किंवा एखादा चौकार ज्या पद्धतीने खेळ चालू आहे त्या पद्धतीने तो खेळ चालू. आत्ता मात्र मेजवानी होते पंचांकडनं या ठिकाणी पाहायचं आहे कुठला निर्णय येतोय काय, कुठला निर्णय मात्र या ठिकाणी येत नाही. या 2 धावा मात्र या ठिकाणी पूर्ण केल्या. 2 धावांवर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती. बॅटची काढा लागून चेंडू गेला आणि 2 माफ करा 22च्या रूपात या 2 धावा भेटलेल्या. 2 धावांवर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 21. माझे स्कोरर या ठिकाणी शुभम लिंगायत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा आता मात्र काही चेंडू मात्र ठराविक चेंडू या ठिकाणी शिल्लक राहिलेत. कशा प्रकारे सामना करतो पाहिजे. आता मात्र पंचांकडनं 2 या समांतर होतील. धन्यवाद काका बिंगारडे. संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढते. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 22. चेंडू पुन्हा एकदा चेंडू ठेवण्याचा प्रयत्न केला होता. आता मात्र चेंडू एका धावावर समाधान या ठिकाणी पाहायला मिळालं. रत्नागिरी लाईव्ह स्पोर्ट्स लाईव्ह मार्फत आपण जेव्हा पाहतोय मनीष सौरभ मयेकर यांच्या माध्यमातून आपण हे सगळं पाहतोय. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह धन्यवाद आणि असंच सहकार्य वेळोवेळी आम्हाला कराल अशी अपेक्षा करतोय. पुन्हा एकदा पुढील चेंडू सामना करतो संतोष भोंगाळे. क्षेत्ररक्षण थोडं स्वस्त आहे, कारण की अनुभवी फलंदाज ज्यावेळेला मैदानामध्ये असतो त्याच्यासाठी क्षेत्ररक्षण सुद्धा तेवढंच ताकदीचं या ठिकाणी करणं गरजेचं. पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. बॅट आणि बॉलचा काही संपर्क मात्र या ठिकाणी झाला नाही. चेंडू मात्र निर्धाव जातोय. महत्वाचा चेंडू असेल, महत्वाचा षटक आहे मित्र. अजून काही म्हणता म्हणता फक्त एक चेंडू या ठिकाणी शिल्लक असावा असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो, कारण की पंच जोपर्यंत एखादा निर्णय देत नाहीत तोपर्यंत आपण षटक संपल्याची घोषणा करू शकत नाही. पुन्हा एकदा संतोष भोंगाळे मोठी जबाबदारी असेल, एखादा मोठा फटका या ठिकाणी असेल. पंचांकडे दाद मागितले, पंचांनी मात्र या ठिकाणी नो बॉल या ठिकाणी घोषित केलाय. फ्री हिट आहे, मेजवानी आहे. संतोष भोंगाळे लक्षात घ्यायचं आहे, रविवार आहे आणि आजची मेजवानी आपल्याकडे सुटू नये. निश्चितच फ्री हिट आपल्याला भेटते आणि रविवारच्या ताटावरती हात कसा मारायचा हे आपल्याशिवाय कोणाला अजून माहिती नसेल, म्हणून आत्ताची आलेली मेजवानी आपण आस्वाद घ्यावा एवढी मात्र निश्चित, आणि जो आपण ती इच्छा पूर्ण कराल अशी अपेक्षा आहे. पुन्हा मात्र थोडासा मिसआउट झालाय, कारण की चेंडू फ्री हिट होता. एका धावावरती भर, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी 2 धावा पूर्ण. गुड रनिंग बिटवीन द विकेट. 2 धाव बरोबरच संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली होती 26. धावसंख्या या ठिकाणी पूर्ण झाल्यानंतर स्वतःच फॅवलीच्या दिशेने येतो तो संतोष भोंगाळे. दमला असेल, जरा जोरात टाळ्या होऊन जातात मित्रांनो. वेल प्लेड संतोष. आपल्या संघासाठी एक षटकार आणि वैयक्तिक धावा जर पाहिलात तर संतोष भोंगाळे 13 धावेवरती नटआउट होऊन या ठिकाणी तंबूत परततोय. संतोष भोंगाळे नॉन स्ट्राईकला होता निलेश.
धन्यवाद धन्यवाद डीजे. वांद्रे सोमेश्वर बीच्या संघटनाला विनंती असेल की लवकरात लवकर क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवून घ्यायचं आहे. अतिशय नावाजलेले खेळाडू या ठिकाणी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. निलेश मयेकर भरपूर दिवसानंतर मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यानंतर अनेक खेळाडू चिनू मंदार भाटकर असेल किंबहुना मला वाटतं या ठिकाणी मॅन फ्रॉम पोलीस भालचंद्र मयेकर या ठिकाणी भरपूर दिवसांतर मैदानामध्ये दिसत आहेत. शैलेश मयेकर आणि वांद्रे सोमेश्वर एक किंवा बीचा ज्याचे धुवाधार फलंदाजी म्हणून आज त्याला वेळ नाही भेटला, परंतु जर मैदानामध्ये आला असता तर नक्कीच धावांचा वर्षाव या ठिकाणी पाहायला मिळाला असता. तो ऋषिकेश पाटील या ठिकाणी आपल्याला मैदानामध्ये दिसतोय. म्हणजे अनेक खेळाडू ज्यांची नावं घेऊ थोडे कमी आहोत, परंतु सामना रंगतदार होईल एवढे मात्र निश्चित. जवळजवळ 27 धावांचं लक्ष्य या ठिकाणी पार करायचं आहे तळेकांटे संघाला. तळेकांटे संघासाठी या ठिकाणी प्रथम अभि आणि संतोष आणि सूरज या ठिकाणी पाहायला मिळतोय. संतोष रेवाळे आणि सूरज या ठिकाणी बॅटिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतात. यष्टीरक्षकाची भूमिका पार पडतात. ते बॉल घ्यायचा आहे, चेंडू सुपूर्त केलाय आणि रणजित या ठिकाणी वैयक्तिक असं पहिलं संघासाठी गोलंदाजी मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतोय. 7 की 8 पावलांचा रनअप असेल. काका भिंगारडे स्ट्रेट पंच म्हणून या ठिकाणी भूमिका पार पाडतात आणि प्रणित या ठिकाणी लेग पंच म्हणून या ठिकाणी भूमिका पार पाडतात. 27 धावांचं लक्ष आहेत. 20 चेंडू आणि 27 धावा असं पूर्ण समीकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. थोडंसं क्षेत्ररक्षण सस्त आहे आणि कशा प्रकारे हे सामने असतील आणि कशा प्रकारे हा खेळ असेल हे मात्र या ठिकाणी पाहायचं आहे. अनेक शैलेश मयेकर भरपूर दिवसांतर मैदानामध्ये दिसत आहेत. सकाळपासून सामन्याची वाट पाहत होते, केव्हा आपल्याला खेळायला मिळेल, केव्हा मला खेळायला मिळेल. या ठिकाणी शेवटी तो टप्पा आलाय आणि मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. पूर्ण मला वाटतं कॅमेऱ्याचा झोन त्यांच्याकडे वळतोय. एकाच खेळाडूला पूर्ण मैदानामध्ये फिरवतात, तो म्हणजे शैलेश मयेकर. पूर्ण मैदान ज्याच्यामुळे कॅमेरा ज्याच्या बाजूने लागलाय तो शैलेश मयेकर याच्यावरती क्षेत्ररक्षणाची धुरा या ठिकाणी सांभाळतोय. तो अनुभवी संतोष भोंगाळे या ठिकाणी पाहायला मिळतोय, क्षेत्ररक्षण सजवतोय. 27 धावांचं उद्दिष्ट मंदार या ठिकाणी भरपूर दिवसांतर मला लीगच्या दिशेने क्षेत्ररक्षण करताना पाहतोय. कशा प्रकारे सामना असेल. रणजित पहिला चेंडू या ठिकाणी घेऊन येतोय. तो पुढील चेंडू ऑफच्या दिशेने चेंडू. एक धाव मात्र चेंडू मात्र या ठिकाणी ज्याच्याकडे कॅमेरा गेला होता त्याच्या हाती चेंडू आला आणि उत्कृष्ट असा थ्रो म्हणायला लागेल सीमारेषेवर या ठिकाणी आला. रणजितला मात्र चेंडू या ठिकाणी गेजर करता आला नाही, परंतु बॅकअप कसा असावा हे चिनू ह्याच्याकडनं आपल्याला पाहायचं आहे. एक उत्कृष्ट खेळाडू आणि उभयता तारा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातो तो चिनू. गतवर्षीचं आपण पाहिलं तर संतोष भोंगाळे किपर होते, त्याच्या बॅकअपला चिनू होता आणि ते झाल्यानंतर संतोष भोंगाळे झेल सुटला, परंतु समोरील खेळाडूला ज्याने धावचित केलं तर चिनू याला मारायला लागेल. पुन्हा एकदा चेंडू टोलला. चेंडू मात्र या ठिकाणी जातोय का पाहायचा आहे. आर पार सीमा पार गणगणाती षटकार. संघाची धावसंख्या या ठिकाणी धन्यवाद डीजे. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली होती 8. पुन्हा एकदा रणजित आपल्या बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय. 27 धावांचं उद्दिष्ट घेऊन तळेकंटे संघ या ठिकाणी मैदानामध्ये भीम जो संघ या ठिकाणी उतरलाय. आता मात्र पंचांकडून अपेक्षा असेल. पंचांनी दोन यात समांतर केलेत. एका धावेची भर पडली. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 9. बिनबाद 9 धावा असं पृथक्करण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. ते भीमज्योत तळेकंटे संघाचं. पुन्हा एकदा
बॉलिंग मार्कवरती रणजित या ठिकाणी पाहायला मिळतो. एखादा गडी जर या ठिकाणी बाद झाला तर निश्चितच सामन्याची कलाटणी या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला. परंतु आपल्याच फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवला, एका धावाची भर पडली, अंकाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 10. अजूनही 17 धावांची आवश्यकता आहे या सामना जिंकण्यासाठी भीमजी तळेकंटे संघाला. तत्पूर्वी पुन्हा एकदा या ठिकाणी सामना करतोय तो सूरज या ठिकाणी सामना करेल तो रणजित. याचा फुल चेंडू कसा असेल हे पाहायचा आहे. पुन्हा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता, चेंडू मात्र या ठिकाणी मला वाटतं जवळ जवळ निर्धाव गेलाय. यष्टीरक्षकाने चेंडू स्वतः गेदर केला, सुपूर्द केला गोलंदाजाकडे. गोलंदाज पण आपल्या बॉलिंग मार्कवरती जातोय. पुन्हा एकदा चांगल्या लाईन मध्ये या ठिकाणी पाहायला मिळतो रणजित. एक सुद्धा वांदी सुमेश्वरचा एक भक्कम असा गोलंदाज आहे. आज त्याला थोडस बॅकअप केलं होतं, झेल का पाहायचं आहे. आणि पुन्हा एकदा 4 धावा होत्यात ऑफ ऑफ द टोळ्यात. चेंडू गेला सीमापार, आर पार चौकार. डिजे धन्यवाद धन्यवाद डिजे. पुन्हा आपण पत्तू प्रथमेश या नावाने संबोधला जाणारा खेळाडू, परंतु पत्तू नावाने प्रसिद्ध उत्कृष्ट फलंदाज आहे. चांगली गोलंदाजी करू शकतो आपल्या संघासाठी. एवढं मात्र पुन्हा एकदा चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता, कान मात्र या ठिकाणी दिलाय संतोष भोंगाळे. त्याचं पूर्ण सार्थक या ठिकाणी केले. पहिला चेंडू निर्धाव या ठिकाणी पाहायला मिळाला पत्तू याच्या मार्फत. पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवरती आपल्याला पाहायला मिळतो तो पत्तू. पुन्हा एकदा पत्तू बॉलिंग मार्कवरती चाललाय. कशा प्रकारे गोलंदाजी होते, पुन्हा शतक सजवतोय तो संतोष भोंगाळे. कशा प्रकारे पुढील षटक असेल, कसा चेंडू असेल, हा पूर्ण आपण पाहायचा आहे. धावसंख्या जरी कमी असली तरी आता पुन्हा एकदा निर्धाव चेंडू टाकण्यामध्ये हे संपादन केले ते पत्तू यांनी. थोडंसं महागडं षटक म्हणायला लागेल. पहिलं होतं शेख षटकार बसला, एक चौकार बसला. पहिल्या षटकामध्ये माझे स्कोरर या ठिकाणी सांगतील 14 धावा, म्हणजे अतिशय महागडं षटक रणजित याच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळालं होतं. पण त्याचं कुठेतरी कमबॅक या ठिकाणी करतोय तो प्रथमेश. आणि पत्तूकडून अपेक्षा असतील संघाला की कुठेतरी कमबॅक व्हावा आणि मॅच मध्ये दम यावा. पुन्हा एकदा चेंडू टोलाला, चेंडू गेलाय आर पार सीमा पार, खणखणात चौकार. धन्यवाद डीजे. सीमारेषेवरून जर आता इथे कॅमेरा लावून पाहिला तर संघाचे संघनायक ऋषिकेश पाटील थोडेसे नाराज दिसत आहेत. पूर्ण संघाचा बोजा त्याने आपल्यावरती घेतलेला आहे. चौकार गेल्यानंतर त्यांची जर प्रतिक्रिया पाहाल तर कुठेतरी हा चौकार नाही गेला पाहिजे होता, ही त्यांच्याकडनं अपेक्षा होती. त्यानंतर जो सामना होणार भीमजी तळेकांटे आणि आंबेड शिगोणवाडी दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती करतोय, जर आपल्याला वेळ असेल तर नाणेफेकीच्या कौलसाठी यायचं आहे. प्रफुल्ल, जर माझा आवाज आपल्यापर्यंत जायचा असेल तर कृपा करून या ठिकाणी नाणेफेकीच्या कौलला यायचं आहे. पुण्याचा चेंडू, पुन्हा एकदा झेल सुटतोय, पुन्हा एकदा बॅकअप. गत वर्षीची मॅचची पुन्हा एकदा आठवण दिली. मगाशीच मी बोललो होतो की झेल सुटतोय संतोष भोंगाळेकडनं, परंतु हा झेल थोडा अवघड होता. एका धावाची भर, एका धावावर संघाची धावसंख्या झाली ती 19. 11 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता. जर पहिल्या षटकामध्ये जर तेवढा धावा दिल्या नसत्या तर निश्चितच मॅचची रंगत या ठिकाणी वाढली असते. पुन्हा एकदा उत्कृष्ट चेंडू, थोडासा टाईप ऑफ द चेंडू म्हणायला लागेल. या ठिकाणी षटक संपल्याची घोषणा केली काका भिंगाडे यांनी. 2 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या ठिकाणी झाली ती 19. आता मात्र 10 चेंडू आणि 8 धावा. प्रफुल्ल, जर माझा आवाज आपल्यापर्यंत जात असेल तर आपला एक संघ सहकारी नाणेफेकीच्या कौलसाठी या ठिकाणी पाठवायचा आहे. आणि तत्पूर्वी
आंबे आंबेड शिगोणवाडी यांना विनंती करतोय की नाणपिके कौलसाठी आपला एक खेळाडू या ठिकाणी पाठवायचा. भालचंद्र मॅन फॉर्म वांद्री तोडला चेंडू. चेंडू मात्र जातोय आर पार सीमा पार खणखणाती षटकार. षटकार संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली होती. प्रफुल्ल माझा आवाज आपल्यापर्यंत जात असेल तर कृपा करून या ठिकाणी यायचं आहे. वेलकम प्रफुल्ल. पुढील चेंडू पुन्हा एकदा भालचंद्र यांचा. पुन्हा गुड कमबॅक म्हणावं लागेल कारण की भरपूर दिवसानंतर मी भालचंद्रला वांद्री सोमेश्वरच्या मैदानावरती गोलंदाजी करताना पाहतोय. सध्या तो रत्नागिरी पोलीस मधून गोलंदाजी करतो, फलंदाजी करतो आणि अनेक सामने जिंकून दिल्याची आपण रत्नागिरी टाइम्स मध्ये अनेक बातम्या त्याच्याकडनं ऐकतो. परंतु आत्ता मात्र भरपूर दिवसानंतर लाईव्ह गोलंदाजी करताना मी पाहतोय आणि एक अभिमान आहे की आपलाच खेळाडू या ठिकाणी मैदानामध्ये खेळतोय. पुन्हा एकदा चेंडू गेला येतो आर पार पार षटकार आणि या षटकाराबरोबरच विजय संघाचा मनपूर्वक अभिनंदन. पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आता आलेल्या सामन्यामध्ये तळेखंडी संघाचा संतोष रेवाळे याला विनंती करतोय की सामनावीर लवकर लवकर टिकण्याचा आहे. संतोष रेवाळे याला विनंती करतोय. आंबेड माफ करा आंबेड शिगोणवाडीच्या संगणकांनी या ठिकाणी नावनी फेकीचा कौल जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण या ठिकाणी स्वीकारले आणि आमंत्रित केले ते तळेकांटे बौद्धवाडी संघाला. संतोष रेवाळे संधू गांधी यांना विनंती करतोय की या ठिकाणी आत्ता झालेल्या सामन्याचं ज्याला सामनावीर म्हणून घोषित केले तो संतोष या ठिकाणी उपस्थित आहे. जरा जोरात टाळ्या होऊन देत तळेकांटे जे खेळाडू असतील त्यांना विनंती करीन की जरा जोरात टाळ्या होऊन देत संतोषसाठी. सामनावीरचा किताब या ठिकाणी पाहायला मिळतोय. वेलपेट संतोष आणि असं सहकार्य या ठिकाणी आपल्या संघासाठी करशील आणि तळेकांटे गावचं नाव चांगल्या प्रकारे वरती नेशील ही अपेक्षा आहे. धन्यवाद. आंबेड शिगोणवाडीच्या संगणकाला प्रणित ह्याला विनंती असेल की लवकरात लवकर क्षेत्ररक्षण या ठिकाणी सजवायचं आहे.